राज्यातल्या रस्ते अपघातांची सरकारनं गंभीर दखल घेतल्यापासून जिल्हा आणि वाहतूक पोलीस विभागाचे अधिकारी नियम मोडणाऱ्यांविरुद्ध कारवाईसाठी रस्त्यावर उतरले आहेत. काही पंचायतींमध्ये वाहन नियम जनजागृतीसाठी बैठका सुद्धा सुरू केली आहेत. बुधवारी दिवसभरात जिल्हा आणि वाहतूक पोलिसांनी 2,000पेक्षा अधिक वाहन चालकांविरुद्ध कारवाई केली आहे. केवळ दक्षिण गोव्यात 3,27,000चा दंड वसूल केलाय. दक्षिण गोव्यातही धडक मोहीम सुरू झाली असून काल एका दिवसात 607 वाहन चालकांविरुद्ध कारवाई केली आहे. हेल्मेट न वापरणं, मोबाईलवर बोलणं, सीट बेल्ट न लावणं, सिग्नल तोडणं, मॉडिफाईड केलेली वाहनं वापरणं, कर्कश आवाजाचे हॉर्न असणं यांचा यात समावेश आहे. ज्या ठिकाणी अपघात घडतात त्यांचा अभ्यास करून सार्वजनिक बांधकाम खात्याला याच्या सूचना केल्याची माहिती दक्षिण गोवा अधीक्षकांनी दिली आहे. Majority of the accidents, once we have done the analysis, what we found is like almost 2/3 of the accidents and the fatalities which has happened is because of carelessness and irresponsible behavior. Two primary reasons of accidents were not using helmets as far as two-wheeler riders are concerned, and the reason for accident for four-wheelers was not wearing seat belts. So in fact all the people, all the riders, all those who are using the motorcycles should wear helmet. What we have noticed is people are riding the bike with helmet in the hand or helmet in the vehicle, and when they see traffic police or police officer, they wear the helmet. Why they are doing that? They are wearing the helmet for the traffic police, but people have to understand they are wearing helmet for themselves. याचवेळी वाहतूक पोलीस अधीक्षक बॉस्क्युएट सिल्वा यांनी विभागातल्या सगळ्या पोलिसांना रस्त्यावर सुद्धा उतरवलं होतं.